तीळ भाजलेत, आता हे दळून घ्यायचे चांगले बारीक. हे तीळ दळून घेतलेत बारीक. हे शेंगदाणे दळून घ्यायचेत, भाजलेत चांगले, थोडेसे थंड झालेत. आता हे दळून घेऊ. हे पहा शेंगदाणे चांगले असे बारीक करून घेतले, फार बारीक नाही केलेले एकदम. शेंगदाणे आणि तीळ हे दोन्ही बारीक करून घेतले, भाजून खमंग भाजले. तिळाचा लाडवाचा नैवेद्य दाखवतात देवीला आज 5व्या दिवशी, म्हणून मी हे करते. आता याच्यात फक्त बारीक करून गूळ कालवायचा आणि लाडू करायचा तूप टाकून. 100 ग्रॅम गूळ घेतला आहे मी याच्यामध्ये, आणि तो चिरलेला आहे. फक्त थोडासा फोडायचं हे खडे आणि बारीक करायचा याच्यात. हातानेच मिक्स करून घ्यायचे गूळ आणि 1 चमचाभर तूप टाकायचं. किंवा मग तुम्हाला जर ते बारीक करायचं असेल पूर्णपणे तर तो मिक्सरमध्ये सर्व हे साहित्य मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. आता यामध्ये थोडंसं तूप टाकून घेऊया. थोडंसं टाकायचं. थांब बोलू नको. कुठं लाडू करून घेते मी नैवेद्याला, छोटे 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 छोटे. नैवेद्यासाठी लाडू करून घ्यायचे. शेंगदाणा आणि तिळाचे लाडू. तर आपण संक्रांतीला सुद्धा असेच लाडू करतो, पण हे ललिता पंचमी आहे आज, तर ललिता पंचमी निमित्त असे छान नैवेद्यासाठी हे लाडू केलेले आहेत. नवरात्राच्या उपवासाला आणि तीळ चालतात. चालत नसल्यास तुम्ही स्किप करू शकता. फक्त शेंगदाण्याचे सुद्धा असे छान लाडू होतात. पहा मस्त असे लाडू झालेले आहेत. ते लाडू करून घेऊया सगळे. हे पहा शेंगदाणा आणि तिळाचे लाडू छान तयार झालेले आहेत. मस्त असे हे लाडू तुम्ही पण तयार करून बघा. आमची नगरची आजी या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.